नाटक माझं नाव आहे वय मी सावित्रीबाई लेखन मी स्वतः केलंय दिग्दर्शन मी केलंय प्रयोग मीच करते त्याच्यामुळे आपण करूया अभिव्यक्तीनी अभिव्यक्तीतल्या अनेक मुलींनी हा प्रयोग केला तर माझी काहीच हरकत नाहीये कारण मी 89 साली प्रयोग सुरू केला आणि जानेवारी सुरू केला 3 जानेवारीला आणि मला असं वाटतं मार्च पासून मी सांगते कोणीही कधीही माझी परवानगी न घेता हा प्रयोग करू शकता कोणीही अभिव्यक्तीतला विचार करू शकतो एकाने करा दोघांनी करा कारण तसंही करू शकता क्योंकि सावित्री पोचवण हा त्यातला महत्वाचा भाग आहे प्रयोग सुरू करण्यापूर्वी अजून एक बारीक शिकवतो सांगते गेले 3 वर्ष मी खूप हिंदी प्रयोग करते म्हणजे आता मी 3 तारखेला कलासरीला प्रयोग केला आणि आता हा इथं करते हे जवळजवळ 3 वर्षानंतर वगैरे मी मराठी प्रयोग करते मधूनच हिंदी येईल तर ते समजून घेऊया मी स्क्रिप्ट आणि चष्मा बरोबर घेऊन येते आणि मी हल्ली सांगते माहित नाही विसरू शकेन अजून नाही झाले होणारच नाही काही खात्री नसावी पण मी स्वतःला मागीच सांगितले मला स्वतःला की ही माझी परीक्षा नाहीये पाठांतराची तर त्याच्यामुळे थांबून आपण स्क्रिप्ट बघूया आपल्याला सावित्री समजून घ्यायची सो त्याच्यामुळे अशी वेळच आली तर मी एक वेळ स्क्रिप्ट बघली म्हणून मी ते बरोबर ठेवते कारण म्हणजे माझं डोकं शांत राहतं विसरले विसरले तो बंद राहिले असावं हा म्हणजे असं काही नाही आहे मी आता 30वं वर्ष लागलं ते प्रयोग करायचं त्याचा अर्थ असा नाही की मी विसरू शकणार नाही तो होऊ शकतं स्टेजवर सुरू करूया भय मी सावित्री सच्चला
शाळा शिकणार बुक वाचणार तर काय मी म्हणा लगीन करायचे म्हणून माझ्या नाकाचा शेंडा कसं दुसऱ्या डागऱ्यावर हा आई दादांना सोडून जायचं मुंची बाल तसं वाईट लागणारच की पण मुरज तो नाचत होता मोळा मी विसरा फुलवत पुण्याला शहराच्या गावी जाणार टाक्यात बसणार नजरेला काय पाय नाही म्हणलं तरी दिसणारच की हा तेव्हा बायांनी घराचा उमरावा आणण्याची पद्धत नव्हती रामाच्या सीतेने उमरावा आणला आणि तिला रावणानं पळवली हे पुन्हा पुन्हा कानानं ऐकल्या बाईच्या जातीने कस घरभर घरातली चूल भरी चुलीतली लाकडं भरी हातात फुकणी भरी आणि फुकणीतून फुकणार आपला जीव भर नवऱ्याचं सासू सासऱ्यांचं करा बनवास अव आज पोर पहिली दुसरीत गेली म्हणून तुम्ही खुश होताय तर बरं आम्ही जायचो नवऱ्याच्या घरला अव माझ्या लगीन नव आमच्या लगीन भाई ही माणसं जमले माझं पुचवणं पत्कर फिडून लुकड्यात बसवलं चेहरे मी जणू भारानेच असा नखरा डोक्यावर बाशी मुंडावळ्या मी जणू गौरे ऋषीजींचं पुचवणं बघत होते म्हणजे ते हसता येत होत कारण ते लई ध्यान दिसत होत समजा पुस्तकाचा पसारा काढला आता घर मीट नेटक ठेवा
आहोच की तेवढे शीख जे आलं तुझं. अगं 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 माझी पुस्तकं कशा काढलीस? शिक्षा झाली असती चांगली असती शिक्षा पण काय करता पुढे काय करता.
धर्मात जो अन्याय अनिती आहे ना तसा हिंदू धर्म पूर्वी नव्हता. पूर्वी तो शुद्ध स्वरूपाचा होता. हिंदू धर्मात लय खुळचट चालीरीती आल्यात, आंधळ उडी आल्यात, त्या मोडून काढायच हव्यात. पण तुम्ही काय ना प्रयत्न करणार. आता समजी एका ईश्वराची लेकर आहोत आणि ह्यो ईश्वर समजांवर सारखंच प्रेम करतो. तुम्ही माझ्या करता तितकं ह्यो जाती देत बामनांनी माजवलाय. हळूच त्यो नीच यातून आलं हे सवडे एवढे. पण रयतेला शिक्षणापासून दूर ठेवलं का तर स्वतःच वर्चस्व राहावं. स्वतःचा त्यात रयतेचा धर्माचा समजांचा इस्फोट केला. बघ या दुफळ्यान हे मोठे पण पेशवाई तळसाला गेलं आणि इंग्रजांना घुसायला फावलं. तर मग यावर उपाय म्हणजे नीच समजा जाणाऱ्या लोकांना शिक्षण द्यायचं. शिक्षण हा एकच उपाय. तेव्हा ठरलं रांजल्या गावल्या लोकांना शिकवायचं. वय वय तुम्ही शिकवा मी बदल भाकर तुकडा करेल. शिवजीना बाई तू काय दिस ना जर झपाटलेलं झाड असते शिक्षणापाशी. चार दोन दिवस गेलं आणि शेती नगरात गेलं. नगरात तेव्हा गोवंडी फुटी राहत होती. शिक्षणाचा प्रसाद हे एकच खुल डोक्यात. भावनिक असते घेऊन त्यांच्या शाळेत गेले. इथं कोणी खराब नावाची मंडळ शाळा शिकवित होती. हे गेले विचारायला काय शिकवाव कसं शिकवाव. तर ती बाई म्हण बाहेर माणसं बडबड करायची. लय
प्रेमाचा शब्द मिळतो पण हळूहळू गुणी लागली लिवायची वाचायची काही दिस गेलं आणि मा म्हणजे त्यासनी म्हणायला लागली आधी आपल्याला शिकायची परवानगी नाही तू सावित्रीला शिकवतोस आबा ती बी माणूसच आहे ना बय बाईला शिकण्याचा अधिकार नाही पोरा शिकून बाया चंचल होत्या दुष्ट होत्या अविचारी होत्या आबा सावित्री शिकून दाखवले संघ खोट आहे म्हणून अरे बाईच्या जातीने शिकलं तर पदरात बैठक येत आहे बाबा आता कसं येत आहे अरे आज कुणाकडे बघायचं कशाला इच्छाची परीक्षा घ्यायला चालू खरं मला समजायला ना पण पोरा मामाजीला बोलवा ना सावित्री काय खातली ही माणसं आम्हाला फडकी होतात तुला तर खातो मी हाय नव तुझ्या संघ पण तो 20 मिनिटं मी उठान वाचता झालो रातभर ते मला समजावत होत वाचलेलं आठवण करून देत सकाळी उजाडली ती जळ म्हणजे टाकून निश्चित झालं पक्क ठरलं मी शिकणार मी लिहणार मी वाचणार आणि अशातच बुधवारात भिड्यांच्या वाड्यात खालच्या समाजात जाणाऱ्या पोरींसाठी पहिली मुलींची शाळा निघाली आणि काय
बॅरिस्टर समजू स्वतःला. माझ्या शेटींचा शब्द खाली कसा पडू देणार? मनाची तयारी करायची झाली. आत घेऊन जा ना. इथे समजावत बसली तर सगळे जरा डिस्टर्ब होणार ना. पुण्यात संतप्न
आणि काय व्हायचं पण आता तर कशा की काही युगांचं मी गाव संतापते पण हवं तर शांत राहत तर लई चिड आता जर तुझी बुवा मा आंध्रा मामा हात पोरापुरीनं शान सोडायचं तशी मला ती साथ करायला लागणार असते म्या माझं काम झालं तर काहीतरी वाचत बसायची एक दिवस रात्रीला मामंजींचं जेवण झालं मी आपली भांडी झाकून वाचत बसली तर मामंजी दाराशी जाऊन त्यांचीच वाट बघत बसली शिजी आलं तर मला उशीर झाला आंध्राच्या खडापुर त्या काळ्या पडल्या होत्या गपचप झालं तर गाव जणू इजलं होतं मामंजीला जागा बघून म्हणायला लागलं बाबा झोपात उशीर झालाय उशीर झालाय लोक तू एवढ्या उशिराने येणार तर मी जाणून काय झालं बाबा तुमचं वय काय वयाचं सोड कशी पहिला इथे पिढा मागे लावून घेतोस पिढा मामंजींचं बोलणं समजून ते मुद्दामच म्हणलं वय पिढा तुला शाळेतून काढला होता तो पुन्हा शाळेत घातला हे चुकलं तर काय वाच तू शिकलास ते शिकलास बस सावित्रीला शिकवलीस अबा काय झालं त्यानं अबा मी जे काय करतो तुला कसं सांगू मला तू काय करतोय असते समाज जे करून तू मुसाळते तेच तू करतोय अरे का कशासाठी रोज मला पाकत कुणी भेटायला येत नाही आधी सरस्वती बोलायची माणसं मग तंबाई करायला लागली तर आता मारा मारे अरे भाषा अबा कोण बोलत सांग ना भाऊ काय करतो तमाशा मांडून कसला तमाशा अबा अबा मी जे काय करतोय त्यात काळा काळा समाज जाता म्हणाले अरे भाई बाबा भाई पण माझ्या सुनलं कशा भाई घडा मारे काढलं अबा काय झालं त्यानं सावित्री शिकली बाकी त्यांना शिकवाय लागली पुन्हा मी बाकी बायला म्हणू शकतो चला शिका डोकी वापरा
त्यांना व्याघरात सुरू झाले. एक दिवस ती माणसं आपापल्या घरी गेली. मी आणि शेटजी काय काय बोलत होतो तर मागल्या त्याला कितीतरी कुर्र कुर्र आवाज ऐकवाय. मागल्या त्यात दोन माणसं हातात कुऱ्हाडी घेऊन आत शिरत होती. वय अशा तीर्थ ठिकाणाला
तुमची उद्या आहे. बाल हत्य प्रतिबंध गृह सुरू झालं आणि माझा समजा येत ह्या पोरींच्या म्हणजे इवल्या पोरांना तर जायला लागलं आणि अशातच मामजीना बनसीचा निरोप आला. मी 81 लग्न मामजीना भेटायला गेलो. मामजी पुरं थकलं होतं. त्याने आमचं म्हणणं मान्य केलं. त्या आमच्या घरी यायला तयार झाल्या. मामजी घरी येणार म्हणून मी खुश झाले. मामजींचं करणं कधी मला काम नाही वाटलं बघा. मामजीना बघायला दादा आले. माझे वडील दादा मामजी घरात मी पूर्णाचा घर घातला. दादा लिखीच्या हातचं पोट भर जेवलं आणि त्यांच्या संग बोलत बसलं बाहेर. काय म्हणतंय डॉक्टर? डॉक्टर काय म्हणणार? आपण आपलं औषध देत राहायचं. नाही माझ्या एका म्हणण्याचा विचार करणार का? वय करू की नाही? मी म्हणतो मरताना नातमण बघून म्हणाल असतं म्हणजे वय की पोट अकावादी आजवर नाही झालं यामुळं कधी म्हणाल नशिबात तसं तर नाही म्हणार तू. अहो कसलं नशीब घेऊन बसलाय? वंश पाड्यात पोरणं बघ कसलं वंश घेऊन बसलाय? बाल हत्या प्रतिबंध दुभाती पोरं माझी सावित्रीची साहेब असं म्हणून तुमची वाटत कधी पोरं बाय भटक नाही तर काय करा दुसरं लगेच करा दादा. हा असं माझी पोर मांस तर तुम्हाला मुलगा नको आहे का? दादा माझ्या सावित्रीचा अपमान कशा पाय करताय? मी नपुसक नाही कशा म्हणून मी नपुसक असं ध्यानात आलं आणि सावित्री म्हणली कपोर हवं तर लावाच दुसरं लगेच. जावई बापू काय मी बोलू नका. काय मी नाही खरं तेच सांगतोय. मी तिला सवत आणू शकतो तर ती मला सवता का नाही आणू शकत? ते बघा तिच्या आईचं मी म्हणणं असेल. मी तुम्हाला तिच्या आईचं म्हणणं विचारलं नाही तर मला सांगू नका. या तुम्ही ते थांबलं. दादा काकाच्या घरात निघून गेले. आता मा म्हणजे नाही अस्वस्थ झाले. मी मा म्हणजे थांबली तर मा म्हणजे म्हणत दुसरं लगी एवढे परीत नाही पुरी पण याला कसं समजव. आणि माझ्या मला टीचर यायला लागला. खरंच काय शेणजी दुसरं लगीन लावलं तर आणि नाही खरीवलं. शेणजी तर दुसरं लगीन लावायचंच पण शेणजी काय एवढं पटकन मानण्यात येत नव्हतं बाई. अशातच मामंजी गेले. मामंजीवर शेवटचे संस्कार शेणजीनेच केले. मग तू 13 गरिबांना अपंगांना जेवण घातलं. गरीब विद्यार्थ्यांना पुस्तकं वाटली. मामंजींच्या जाण्यानं शेटजींच्या दुसऱ्या लग्नाचा विचार माझ्या मनात जास्तच पक्का व्हायला लागला. एक दिवस तिने सांगायला अशी विचार करत बसलेली असताना शेटजी पुरा पुरीला घेऊन आलं. तुझ्या लिकीला घेऊन आलोय. ती तिला हाताला धरलं जवळ बसवलं. रडून रडून डोळं झुजलं होतं तिचं. नाक लाल झालं. नवऱ्या माग पुण्याच्या कर्माचा जीव वाढत होता पोटात. नाव काय तुझं? नदीकडे गेली जीवड्या. मी नेमका तिथं गेलो म्हणून तिला घडून आणू शकलो. जीव काय एवढा स्वस्त आहे बे? अग पोर नवा श्वास घ्याय येत त्याला हवा तसा जगू द्यावा. आपण केलेल्या चुक त्याला करू नये म्हणून त्याला चांगला माणूस बनवावा. पण मुलगी झाली तर? अग मुलगा झाला काय मुलगी झाली काय? हा हे बघ तुझं पोर तू स्वतःच्या हाताने सावित्रीच्या पटीत घाल आणि त्या आमचं म्हणून सांभाळ. मग तर झालं. सावित्री पूर्वपाशी असेल तिला जेवायला असं म्हणून ते गेलं. मी तिला नाव घातलं जेवण दिलं पण काशी म्हणजे लईच खोडायची आपल्या दारार खान मनाला लपत छपत असायची. तिला काही म्हणाय गेलं तर म्हणायची अंधारातच बरी माझी अशुभ सावी तुमच्यावर पडायला नको. तिला खायला घालायला का म्हणायची? आपण हिला खायला घालायचं पाहून का करताय तुम्ही? थोड्या कटकट करत सगळे आठवत असायचे तर काशी म्हणजे लईच खोडायची आपल्या. काशी बाळंती झाली. तिला मुलगा झाला. माझ्या बटीत पोट टाकून चालती झाली ती कोळी बाळंती. आम्ही 12 दिवशी घरात पताका लावला. पोराला पाळण्यात घातलं. नाव ठेवलं यशवान. खूप यश कम असं त्याच्या कानात सांगितलं. बटीत घेतलं पोरा आपलंच मानलं. मोर जाऊन दत्तकच घेतलं. त्याने मी यशवंत फुले म्हणून काम केलं. यशवंत आमचा मुलगा म्हणून वाढला वावरला. बाबन बाईच्या पोटी जन्माला आला म्हणून आपला फरक नाही झाला. पण आज मी जात लईच बोलते का? जात जातच बोलायला लागली. हा म्हणजे मागलो मी जगलो मागलो ते संपलं. अवा
या घटनेची आजकाल लई प्रशंसा होते बघा लई पण पिण्याच्या पाण्यावर स्वतःची किंमत पटवणारी माणसं आम्ही नव्हतो पिशव्याने पिण्याच्या पाण्याचं मी पुण्यात हौद बांधलं होतं पण या हौदांना मारा मांगायला शिवायची बी परवानगी नव्हती आता उन्हाळ्यात जीव काढायचा अशा भरून हा चार दोन आयामींनी अन्नासाठी नाही तर पिण्याच्या पाण्यासाठी भीक मागत होतं आणि त्यांची सांगी पुन्हा घरंदाज बाईच्या अंगावर पडली आणि घरच्या झालं सावीच्या स्पर्शाने इतर घराचा कार होता तो हे पाया पाण्यासाठी तडफडत होत्या आणि तू चप्पल फिकली गेली चला चालत्या बा पाणी मागतात आपली सावी कुठं पडती ते बघताय का बायांच्या डोळ्यात मी पाणी आठवत होतं त्यांचा एकच घोष माझ्या बाबा झालं तोंडात पाणी नाही थांबायच हवं भयातून तू घालशील भय घालेन की आपण
कापत त्याने नाही कापत तर तो कापत अरे म्हणूनच सगळ्यांनी बसताय खरी की बाय हवा पुण्याच्या मुंबईच्याच नावेने नाही तर गावाच्या नावेने ती तिची केस कापता तिला वाटते का आपले केस कापावे म्हणून समाजाला वाटते तिला करावं लागतंय समाजाची रीत आहे ती अरे कांच्या समाजाची कुठे लिहून ठेवलंय शास्त्र भावांनो केस कापा माझ्या बहिणीच गोड क्या करा त्यांना कुठे लिहून ठेवलंय वाचणं सांगतात लिहिलंय म्हणून अरे तुम्ही वाचा तुम्हाला वाचाही ना म्हणून नको ते का करता तुमच्या हाडाने पण बाई तुम्ही हे भोगता आणि तुमच्यावर इतरांना भोगायला लावता जिची केस कापता तिचे बाप भाऊ सासर कुणी करतात का हातानं बोडक्यात तुम्ही नाही म्हणल्या करत्यात मन पटते मी पण हात थर थर कापतूया आणि पुन्हा मुंबईच नाही तर गंगथडी नाशिक वाईहून 1000 नावी जमलं होतं सभला वस्त्र खाली ठेवला पोट चाळलं स्वतःच का तर माझ्या आया बहिणीची जम्मा थांबायला हवी जी नाही माझ्या जाती पातीची धर्माची पहिली चार पटला का सत्य अंत कशी पार होत्यात बाबा कुशरी नावाचा म्हणताना ही सभेच्या अध्यक्षस्थानी बसा आणखी चार पटला म्हणून बाबाजी मोरे नावाच्या नावानं निबंध वाचला सभस मोर बाया माणसांचे केस कापायचे नाही तसं ठरलं पण त्यांच्या घरच्या पुरुष माणसाचे बी केस कापायचे नाही असं ठरलं वाट बघत असते म्हणलं भया भया आता काही तंतन करून
Yeah.
काय बाय संजना म्हणून आत्या अगं बाई गो बघ इथं कुणाला विचारू बाय म्हणलं जाय विचारता यशवंताला अजून पळाली ती आता कसं जगाला मान्य नसणाऱ्या पद्धतीनं आमचं जगणं नीट सुरू झालं एक दिवस मराठी बैठक संपली सगळे माणसं आपापल्या घरी गेली डॉक्टर भोले आणि ससारे शिर्जी संघ काय बाय बोलत होते बोलता बोलता त्यांना पक्षघाताचा झटका आला त्याची उशी बाजूला उडी पडली डॉक्टर घोड्यांनी लगलग त्यांना औषध सुरू केली शिर्जींना झोप लागली पण मला काही झोप येईना माझं धडधाक शिर्जी असं पडणार कसं रमाव त्यांचं मन आकाशात निखान चालू आहे ते कसं जमाव त्यांना मरणाचं जगणं त्यांना जगाय लागू नये म्हणून मी त्या निर्मिकाला साथ घालत होते सांभाळलं त्यांना काही दिस गेलं तरी मी त्यांचा उजवा हात चालला धावत आला तोंड खूप सुधारायला लागला मी गजाननाला शांत केलं
हात धरला. यश म्हणता राधा बोलली. यश म्हणता राधा खावलं. एकमेकांना सांभाळ, काम सांभाळ. तिने समजायला खून केली. कुणी रडू नका म्हणून आणि त्यांनीच खून केली. अखंड सुरू करा म्हणते. निर्मी काय निर्मले मानव पवित्र जास्त सूत्र बुद्धीमध्ये पिढींच्या तर बुद्धी नाही सर्वांमधली शोधक राधी बुद्धपणी चालू होता. आणि यात्रा संपली. एकच हलकलण माझं बाहेर कुणी डॉक्टर गोलांना बोलवायला येतं त्या शिरलं त्याची रडारडा ऐकून रडत रडत सुन्न झालं मन. काय म्हणाले उद्या काही कळत नव्हतं. ज्योतिबा आमचं बाय म्हणलं तेव्हा त्यांच्या शवाला आम्ही खांदा द्यावा. तसं चालणार नाही. तसं न होऊ देण्याबद्दल तात्यांनी बजावले. डॉक्टर फुले समजावत होते. बघा खांदा आम्ही देणार किटवा आम्ही धरणार अग्निवे आम्हीच देणार. यशवंत आमचा नाही तेव्हा तो रीतीनं टिटव धरू शकत नाही अग्निबी देऊ शकत नाही. बाहेर कुणी पोलिसांना बोलवायला गेले माझावर मातुरातून फुटत होता. रक्ताची नाती शिकवणाऱ्या या माणसांनी आजवर काय केलं रक्त मग ठीक आहे आम्ही नाही तर नाही मग गजाननी होत्या. अग्नी भाऊशी बोलतच होत. गजानन एवढा असता त्याच्या मनावर काय विपरीत परिणाम होईल याच्या काही इच्छा. मी मनातल्या मनात त्यांच्या पायाला स्पर्श केला. त्यांना मला शक्ती द्या. अन्न उठले. आमच्या कुळाच्या माणसाच्या शवाला आम्ही कुणाला बी नाही हात लावून देणार. एवढंच बोलले आणि मोर होऊन त्यांच्या पाया पडले. आणि मोर होऊन टिटवा उचलला मला चला. जय सत्य आदि सत्य जय सत्य आदि सत्य. आणि मोर पडत होते. मी वाटत त्यांच्या संग बोलत होते. तुम्ही चाललात. तुम्हाला सोडायच भाग्य मला लागलं. कारण मी तुमच्या संग सगळे खरं राहायची जी तुमच्या मुळे घट झाल्या राजा समजलं त्या तुमच्या सावला. आता या हातात खंबीरपणे सावरायच हवीशीची सावरायच हवं. पाहिलं त्याला घेऊन धावत सुटले. हे विद्याशा पोराची जागिना मागण्याची
यात्रेची लागण झाली. यात्रा संपली. काम करताना मरण आलं हे भाग्यच म्हणायचं. पण हे स्वप्न तुमच्या संग काय बोलले? ह्या पुरीच्या वठी का आले? देहाने गेलेल्यांचा भूतकाळ हा इतिहास असतो. त्यांनी केलेलं काम माणसाला विश्वास देतो. विचार माणसाला जगवतो हे पुन्हा पुन्हा सांगणं. पण पुन्हा पुन्हा तेच तेच बोलू. Thank you.